सर्वप्रथम आपण इथं कंपनी क्रिएट करायची आहे राघव इलेक्ट्रॉनिक्स. तर मी इथं कंपनी ऑलरेडी क्रिएट केलेली आहे. डायरेक्टली आपण पहिली एंट्री पाहूया. मिस्टर राघव स्टार्टेड बिझनेस विथ कॅश 5 लाख. राघवनी बिझनेस स्टार्ट केलेला आहे आणि बिझनेसमध्ये 5 लाख रुपये टाकलेले आहेत. चला जाऊया टॅलिया सॉफ्टवेअरमध्ये. अकाउंटिंग वाउचर पहिली एंट्री रिसिप्टमध्ये होईल कारण की पैसे रिसीव होतात आपल्याकडं. अल्टसी मिस्टर राघव कॅपिटल अंडर द कॅपिटल अकाउंट आणि इथं टाकतोय मी 5 लाख रुपये आणि ते रिसीव केलेत आपण कॅशमध्ये. नेक्स्ट एंट्री पाहूया. परचेस फर्निचर 10,000 अँड मशिनरी परचेस 20,000. हे दोन्ही एंट्र्या आपण एका डेटला करणार आहोत. जाऊया टॅलिया सॉफ्टवेअरमध्ये. ही एंट्री पेमेंटमध्ये होणार पहा. तर फर्स्ट आहे फर्निचर अल्टसी फर्निचर अकाउंट अंडर द फिक्स ॲसेट आणि इथे पहा इथं क्रेडिटच्या जागी तुम्हाला डेबिट करायचं आहे. जस्ट डी प्रेस करायचं आहे आणि एंटर. पहा ऑटोमॅटिकली 2 वेळा डेबिट झालेलं तुम्हाला दिसेल. अल्टसी मशिनरी अकाउंट अंडर द फिक्स ॲसेट आणि ही अमाऊंट आहे 20,000 आणि ही पण कॅशमध्ये तुम्हाला पेड करायची आहे. ठीक आहे, ही पेमेंटची एंट्री आपण इथं केलेली आहे पहा. नेक्स्ट आहे परचेस कम्प्युटर 20,000 अँड व्हॅक्युम क्लीनर 5,000 फॉर ऑफिस यूज. चला ही पण एंट्री करूया आपण पेमेंटमध्ये. अल्टसी कम्प्युटर्स अकाउंट इट्स अ फिक्स ॲसेट 20,000 आणि इथं डी प्रेस करून डेबिट अगेन. अल्टसी व्हॅक्युम क्लीनर फिक्स ॲसेट 5,000 आणि ही सुद्धा कॅश आपण पेड केलेली आहे. नेक्स्ट एंट्री पाहूया आपण. ब्रॉड 10 CD प्लेयर इच वन 10,000 फ्रॉम मोहन अँड को. मोहन अँड को कडनं 10 CD प्लेयर विकत घेतलेले आहे आणि प्रत्येकी प्राईस तुमची 10,000 आहे. हे एक उधारी ट्रान्झॅक्शन आहे आणि महत्वाचा पार्ट यामध्ये आहे की GST ॲड करून आपल्याला परचेस करायचं आहे. म्हणजेच बिलावर पाहून ही एंट्री करायची आहे विथ GST. सर्वप्रथम टॅलिया सॉफ्टवेअरमध्ये जायचं आहे तुम्हाला आणि कीबोर्डवर F11 प्रेस करायचं आहे किंवा इथं फीचर या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे अँड देन स्टेट्युटरी रिपोर्ट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे किंवा कीबोर्डवर F3 सुद्धा प्रेस करू शकता. F3 प्रेस केल्याच्या नंतर अनेबल गुड्स अँड सर्व्हिसेस टॅक्स GST हे यस करायचं आहे तुम्हाला. सेट टॅक्स GST डिटेल्स सुद्धा यस करायचं आहे. इथं तुम्हाला स्टेट सिलेक्ट करायचं आहे, रेग्युलर टॅक्स सिलेक्ट करायचा आहे आणि इथं GST नंबर तुम्हाला टाकायचा आहे. जसे की फॉर एक्झाम्पल मी इथं टाकतोय 27AAAA1234A1Z5 फॉर एक्झाम्पल टाकलेला आहे मी हा आणि GSTR आपण मंथली किंवा क्वार्टरली इथं सिलेक्ट करू शकतो. ह्यामध्ये तुम्हाला ईवे बिल हे नो करायचं आहे आणि एंटर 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 करून GST रेट तुम्हाला 18% इंटिग्रेटेड टॅक्स टाकायचा आहे आणि एंटर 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 करून सेव्ह करायचं आहे. आपल्याला परचेसमध्ये ही एंट्री करायची आहे आणि सप्लायरचं नाव इथं टाकायचं आहे. अल्टसी मोहन अँड को हा येणार तुमचा सन्ड्री क्रेडिटर. एंटर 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 करून सेव्ह करायचं आहे तुम्हाला. अल्टसी इथं घेणार तुम्ही परचेस अकाउंट अंडर द परचेस अकाउंट आणि इथं एंटर एंटर करून तुम्हाला इज GST पेबल हे ॲप्लिकेबल करायचं आहे तुम्हाला आणि सेट GST डिटेल्स यस करायचं आहे. ह्यानंतर तुम्हाला परचेस टॅक्सेबल हे ऑप्शन यामध्ये निवडायचं आहे आणि इंटिग्रेटेड टॅक्स हा 18% ठेवायचा आहे तुम्हाला आणि एंटर एंटर करून सेव्ह करायचं आहे. नेक्स्ट आहे तुम्हाला तुम्ही सप्लाय काय करताय.
सपोज सप्लाय टाइप्स तुम्ही गुड्स करताय तर गुड्स सिलेक्ट करायचं आहे, सर्व्हिस करताय तर सर्व्हिस करायचं आहे. या केसमध्ये आपण गुड्स घेणार आहोत, एंटर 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 करून आपल्याला सेव्ह करायचं आहे. नेम ऑफ ॲटम येणार इथं, इथं अल्ट सी करायचं आहे आणि आपला ॲटम आहे सी डी प्लेयर. स्टॉक ॲटम क्रिएट सी डी प्लेयर आणि अंडर येणार तुमचा, अल्ट सी प्रेस करतो इथं इलेक्ट्रॉनिक्स. जीएसटी रेट पण तुम्हाला इथं सेट करायची आहे, जी की टॅक्सेबल असेल आणि 18% असेल. त्यानंतर इथे युनिट सेट करायचं आहे अल्ट सी नॉचेस, फॉर्मल नेम राहील तुमचं नंबर्स आणि एंटर एंटर करून सेव्ह करायचं आहे. आता सी डी प्लेअर तुम्ही 10 क्वांटिटीमध्ये आणि 10,000 इथं तुम्ही रेट लावणार आहात, ऑटोमॅटिकली अमाऊंट इथं आलेली आहे तुमची. एंटर करायचं आहे आणि लिस्ट संपल्याच्या नंतर परत एकदा एंटर करायचं आहे. इथं अल्ट सी करायचं आहे आणि लेजर क्रिएट करायचं आहे सी जी एस टी ड्युटीज अँड टॅक्सेस आणि इथं घ्यायचं आहे तुम्हाला जीएसटी. आता सी जी एस टीचा फुल फॉर्म तुम्हाला माहीतच आहे, सेंट्रल गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स. तर या ऑप्शनमध्ये मला इथं टाईप्स ऑफ टॅक्स इथं सी जी एस टी निवडायचं आहे. पर्सेंटेज ऑफ कॅल्क्युलेशन आपल्याला 9% घ्यायचं आहे आणि एंटर एंटर करून सेव्ह करायचं आहे. पहा इथं ऑटोमॅटिकली कॅल्क्युलेशन झालेलं आहे, पहा इथं एंटर करा. नंतर आहे तुम्हाला इथं एस जी एस टीचं लेजर, अल्ट सी प्रेस करा. एस जी एस टी ड्युटीज अँड टॅक्सेस अंडर ग्रुप घ्यायचं आहे तुम्हाला. लिस्ट ऑफ ड्युटीज अँड टॅक्सेस तुम्हाला जी एस टीज घ्यायचं आहे. आणि तसं माहीतच आहे तुम्हाला एस जी एस टी म्हणजेच स्टेट्स गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स. मी स्टेट्स टॅक्स सिलेक्ट करणार आहे आणि पर्सेंटेज ऑफ कॅल्क्युलेशन मी 9% घेणार आहे. एंटर एंटर आणि सेव्ह. अशा पद्धतीनं तुम्ही परचेसची एंट्री केलेली आहे आणि ही परचेसची एंट्री कधी पण बिलावर पाहून केली जाते हे लक्षात ठेवा तुम्ही. मी इथं एंटर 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 करून सेव्ह करतोय, पहा. नेक्स्ट एंट्री आहे आपली ब्रॉड 10 ऑडिओ सिस्टम इच वन 5000 फ्रॉम ओनिडा LTD विथ GST 18%. ओनिडा LTD कडनं आपण माल विकत घेतलेला आहे 10 ऑडिओ सिस्टम्स आणि प्रत्येकी प्राइस आहे 5000 आणि ही सुद्धा परचेसची एंट्री आहे आणि बिलावर पाहून करायची आहे तुम्हाला. तर चला जाऊया टॅलिया सॉफ्टवेअर मध्ये. एंटर एंटर आणि अल्ट सी ओनिडा LTD सन्ड्री क्रेडिटर्स आपला सप्लायर राहील हा आणि एंटर एंटर सेव. नेक्स्ट आहे तुमचं परचेस लेजर जे की ऑलरेडी आपण बनवलेलंच आहे, मी तेच सिलेक्ट करतोय. आता इथे आपल्याला बनवायचं आहे नेम ऑफ ॲटम. कीबोर्डवर अल्ट आणि सी प्रेस करायचं आहे. आता स्टॉक नेम माझं कुठलं आहे, ऑडिओ सिस्टम्स, हे मला इलेक्ट्रॉनिक्स मध्ये घ्यायचं आहे जे की ऑलरेडी बनवलेलं आहे आपण आणि नॉचेस एंटर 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 सेव. 10 क्वांटिटी मध्ये आहे आणि 5000 प्रत्येकी प्राइस आहे आपली त्याची, ते मी टाकतोय. आणि इथं लिस्ट एकदा संपवायची आहे, एंड करायची आहे आणि खाली आल्याच्या नंतर इथं कीबोर्डवर सी प्रेस करायचं आहे जे की CGST ऑलरेडी लेजर बनवलेला आहे आणि SGST चं ऑलरेडी लेजर बनवलेला आहे. एंटर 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 करून तुम्हाला सेव्ह करायचं आहे. नेक्स्ट एंट्री पाहूया आपण, सोल्ड 8 CD प्लेयर इच वन 12,000 टू किरण अँड कंपनी विथ 18% GST. पहा माल आपण 8 क्वांटिटीमध्ये विकलेला आहे, तसा आपण CD प्लेयर 10 क्वांटिटीमध्ये विकत घेतलंय, पण इथं 8 क्वांटिटीमध्ये आपण विकत आहोत आणि प्रत्येकी प्राइस आपण 12,000 लावलेली आहे आणि माल विकतोय आपण किरण अँड कंपनीला. चला जाऊया टॅलिया सॉफ्टवेअरमध्ये. ही एंट्री आपल्याला सेल्समध्ये करायची आहे, कीबोर्डवर F8 सुद्धा प्रेस करू शकता. यामध्ये पार्टी नेम तुम्हाला किरण घ्यायचा आहे, अल्ट सी प्रेस करतोय कीबोर्डवर. किरण अँड
com हा तुमचा Sunday Debtors राहील. एंटर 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 करून तुम्हाला सेव करायचं आहे. नेक्स्ट आहे तुमचं सेल्स लेजर. कीबोर्डवर मी अल्ट सी प्रेस करतोय. सेल्स अकाउंट अंडर द सेल्स अकाउंटच घ्यायचं आहे तुम्हाला. आणि यामध्ये स्टेट्युटरी इन्फॉर्मेशन ह्या ऑप्शनवर गेल्याच्या नंतर इज जी एस टी ॲप्लिकेबल येस करायचं आहे तुम्हाला आणि सेट जी एस टी डिटेल्स येस करायचं आहे. यामध्ये तुम्हाला सेल्स टॅक्सेबल या ऑप्शन निवडायचा आहे आणि इंटिग्रेटेड टॅक्स 18% निवडायचा आहे. इथं गुड सिलेक्ट करायचं आहे आणि एंटर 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 करून सेव. सेल्समध्ये कधीही प्रोडक्टचं लेजर बनवायचं नाही आहे कारण की परचेस केल्याच्या नंतरच आपण सेल्स करत असतो. तर लेजर ऑलरेडी बनवलेलेच आहेत पहा या साईटला. तुम्हाला विकायचं का आहे तर किरण अँड कोला आपल्याला सी डी प्लेअर विकायचे आहेत 8 क्वांटिटीमध्ये. तर मी इथं 8 क्वांटिटी घेतोय आणि 12,000 ही प्राईज आपण त्याची प्रत्येकी ठरवलेली आहे. एंटर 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 करायचं आहे तुम्हाला आणि इथं घ्यायचं आहे तुम्हाला सी जी एस टी. ऑलरेडी लेजर सी जी एस टीचं बनवलेलंच आहे तर मी इथं सी जी एस टी घेणार आहे. आणि एंटर झाल्याच्या नंतर तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे एस जी एस टी जे की ऑलरेडी लेजर बनवलेलंच आहे आपण. आणि एंटर एंटर करून सेव्ह करायचं आहे. ही एंट्री झाल्याच्या नंतर मला ह्याच बिलाची प्रिंट करायची असेल तर कीबोर्डवर मला पेज अप या बटनावर क्लिक करायचं आहे. प्रिंट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. विथ प्रिंट प्रिव्ह्यू या ऑप्शनवर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला प्रिंटर सिलेक्ट करायचा आहे. जसे की मी या प्रिंटरवर क्लिक करतोय आणि इथं तुम्ही निवडू शकता PDF, HP, कॅनॉन जे काही तुमचं प्रिंटर असेल ते. मी माझ्या केसमध्ये इथं PDF सिलेक्ट करतोय आणि एंटर करतोय. इथे एक डायलॉग बॉक्स येईल तुम्हाला बिल कसं हवंय ते सांगेल. इथं मी जस्ट ओके करतोय आणि इथं येस या ऑप्शनवर क्लिक करतोय. तर ह्या पद्धतीचं तुमचं बिल आलेलं दिसेल. इथे तुम्हाला प्रिंट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. पहा हे जी एस टी बिल तुम्हाला इथं प्रिंट झालेलं दिसेल. चला नेक्स्ट एंट्रीमध्ये पाहूया. नेक्स्ट सोल्ड केलेलं आहे आपण. सोल्ड 8 ऑडिओ सिस्टम इच वन 7,000 फॉर कॅश 18% GST. चला ऑडिओ सिस्टम आपण सेल करायचं आहे. जाऊया टॅलिया सॉफ्टवेअरमध्ये आणि पार्टी नेम इथं कॅश सिलेक्ट करायचं आहे. आणि सेलची एंट्री ऑलरेडी बनवलेली आहे तर मी इथं सेल्स घेणार. आणि कीबोर्डवर जस्ट स्पेस बटन दाबायचं आहे. इथं लिस्ट येईल तुमची कुठलं कुठलं स्टॉक तुमच्याजवळ आहे. सध्या आपल्याकडं ऑडिओ सिस्टम 10 क्वांटिटीमध्ये आहे तर ते सिलेक्ट करतोय. आणि 8 क्वांटिटीमध्ये सेल करायचे आहे प्रत्येकी 7,000 एक. आणि एंटर एंटर करून तुम्हाला सेम सी जी एस टी निवडायचं आहे आणि एस जी एस टी निवडायचं आहे. याची सुद्धा प्रिंट करू शकता तुम्ही. मी जस्ट एंटर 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 सेव्ह केलंय. नेक्स्ट एंट्री आहे तुमची पेड कॅश टू मोहन अँड को 80,000. आपण मोहन कोण आहे ते पाहूया. मोहन हा आपला सप्लायर आहे ज्याच्याकडनं आपण 10 CD प्लेअर विकत घेतल्या होत्या आणि त्याला 80,000 आपल्याला इथं पेड करायचे आहे. चला जाऊया टॅलिया सॉफ्टवेअरमध्ये. ही एंट्री पेमेंटमध्ये होणार आहे आणि इथं जस्ट तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे मोहन. कीबोर्डवर एम प्रेस करतोय मी इथे आणि मोहन अँड को. तर आपल्याला पेमेंटमध्ये इथं क्रेडिट बॅलन्स दिसेल 1,18,000. पण आपल्याला इथं 80,000 इथं पेड करायचं आहे. हे झाल्याच्या नंतर इथं बिल वाईज डिटेल्स हे ऑप्शन तुम्हाला ओपन होईल. याच्यामध्ये अगेन्स्ट रेफरन्स हे ऑटोमॅटिकली येणार आहे. जस्ट तुम्हाला कीबोर्डवर एंटर प्रेस करायचं आहे कारण की इथं पेंडिंग बिलाची तुम्हाला डिटेल्स दाखवते. तर त्याचे जर जास्त प्रमाणात बिल असेल तर तोच बिल सिलेक्ट करायचा आहे किंवा त्या बिलाच्या अगेन्स्ट तुम्हाला ही अमाऊंट द्यायची आहे असं तुम्ही यामध्ये दाखवायचं आहे. एंटर एंटर करून तुम्हाला सेव्ह करायचं आहे आणि ही अमाऊंट त्यांना पेड करायची आहे कॅशच्या स्वरूपात. नेक्स्ट एंट्री आहे
पेड ऑल कॅश टू ओनिडा. आता पाहूया ओनिडा कोण आहे आणि त्यांना पूर्ण कॅश आपल्याला द्यायची आहे. आपण 10 क्वांटिटी मध्ये ऑडिओ सिस्टम विकत घेतल्या होत्या प्रत्येकी 5,000. ओनिडा हा आपला सप्लायर आहे आणि त्याचे पैसे आपल्याला द्यायचे आहे. आपण ओनिडा हा सप्लायर सिलेक्ट केलेला आहे आणि अमाऊंट ऑल कॅश द्यायची आहे. तर इथं क्रेडिट बॅलन्स दाखवते तुम्हाला 59,000. तर हीच अमाऊंट जशास तशी इथं टाईप करायची आहे 59,000 आणि अगेन्स्ट रेफरन्स येऊन जाईल आणि त्याची अमाऊंट इथं 0 दाखवेल. पहा आणि ही सुद्धा तुम्हाला कॅशनी पेड करायची आहे. चला जाऊया नेक्स्ट एंट्रीमध्ये. रिसीव ऑल कॅश फ्रॉम किरण अँड कंपनी. किरण अँड कंपनीकडनं आपण पूर्ण कॅश इथं रिसीव करायची आहे. किरण अँड कंपनी कोण आहे? ज्यांना तुम्ही 8 क्वांटिटीमध्ये CD प्लेअर विकलेला आहे. तर चला जाऊया टॅलिया सॉफ्टवेअरमध्ये आणि ही अमाऊंट रिसीव करून घेऊया. तर ही एंट्री रिसिप्टमध्ये होणार आहे तुमची. कीबोर्डवर K प्रेस करायचं आहे. किरण आलेला आहे. आता इथं किरणची ऑल कॅश तुम्हाला घ्यायची आहे. तर इथं अमाऊंट दिसत आहे 113,280 रुपये. तर ती पूर्ण कॅश इथं घेण्यासाठी जशाच तशी अमाऊंट ती तुम्हाला इथं टाईप करायची आहे आणि रिसीव अगेन्स्ट रेफरन्समध्ये त्या बिलाच्या अगेन्स्ट आपण ती अमाऊंट रिसीव केलेली आहे. तर यांची अमाऊंटसुद्धा किरणची तुम्हाला 0 दाखवेल आणि एंटर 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 करून सेव्ह करायचं आहे. नेक्स्ट दिलेलं आहे पेड सॅलरी 10,000. ही एंट्री करूया आपण पेमेंटमध्ये. कीबोर्डवर F5 प्रेस करतोय. सॅलरी अकाउंट अंडर द इनडायरेक्ट एक्सपेन्सेस 10,000 आणि ही सुद्धा मी कॅशमध्ये दिलेली आहे. नंतर दिलेलं आहे रेंट पेड 5,000. ही एंट्री करूया आपण. अल्टसी रेंट अकाउंट अंडर द इनडायरेक्ट एक्सपेन्सेस आणि इथं घेतोय 5,000 आणि ही सुद्धा कॅशमध्ये तुम्हाला पेड करायचे आहे. नेक्स्ट आणि सर्वात महत्वाचे पॉइंट तर इथं सुरू झालेले आहेत तुमचे. तुम्हाला डेप्रिशिएशन चार्ज करायचा आहे जे की तुमच्या फिक्स ॲसेटवर असेल. आता वर आपण फर्निचर विकत घेतलं होतं, मशिनरी विकत घेतली होती, कम्प्युटर विकत घेत, व्हॅक्युम क्लिनर विकत घेतलं होतं. त्याची डेप्रिशिएशन आपण कमी करणार आहोत. तर डेप्रिशिएशन काय आहे हे तुम्ही माझ्या थेरी या लेक्चरमध्ये पाहू शकता. पण थोडक्यात सांगायचं झालं तर तुम्हाला डेप्रिशिएशन म्हणजेच घसारा. म्हणजेच आपण काही कम्प्युटर्स घेतलेले आहेत आणि ते काही कालांतराने विकायचे असेल तर त्याची युजेस व्हॅल्यू काढून आपल्याला विकायची आहे. जसे की मी 2 वर्षापूर्वी 10,000 एक कम्प्युटर विकत घेतला आणि तो आज जर विकायला झाला तर मार्केटमध्ये विकायचा असेल ॲज अ सेकंड हँड तर मला 10,000 रुपये नाही येणार. कारण की मी तो कम्प्युटर 2 वर्ष यूज केलेला आहे म्हणून त्याची हर वर्षाची डेप्रिशिएशन निघेल. म्हणजेच सपोज मी जर म्हटलं 20% डेप्रिशिएशन त्याची काढायची आहे तर समथिंग अमाऊंट काढून मी तो कम्प्युटर आज मार्केटमध्ये विकायचा आहे किंवा त्याची व्हॅल्यू कमी झाली हे मला अकाउंटमध्ये टाकायचं आहे की याचा आपण आपल्या कंपनीमध्ये यूज झालेला आहे. चला पहिलं डेप्रिशिएशन आहे फर्निचर. 5% फर्निचरचं डेप्रिशिएशन आहे 500 रुपये. पाहूया कसे काय 500 रुपये आले. कारण की फर्निचर हे 10,000 रुपयाचं आपण विकत घेतलेलं आहे त्याच्यावर डेप्रिशिएशन आपण काढलेलं आहे 5%. डेप्रिशिएशनची एंट्री ना पेमेंटमध्ये होणार ना रिसिप्टमध्ये होणार कारण की आपण व्हॅल्यू कमी करतोय. तर ही एंट्री F7 म्हणजेच जर्नलमध्ये होणार. जर्नलमध्ये तुम्ही त्याच एंट्र्या करू शकता की ज्या ॲडजस्ट केलेल्या आहेत किंवा ज्याचे ट्रान्झॅक्शन कॅश आणि बँक किंवा कुठल्याही अमाऊंटसोबत झालेले नाही. तर जाऊया टॅलिया सॉफ्टवेअरमध्ये आणि इथं F7 प्रेस करून तुम्हाला जर्नल घ्यायचा आहे. इथं तुम्हाला लेजर क्रिएट करायचं आहे डेप्रिशिएशनचं. Alt+C डेप्रिशिएशन अकाउंट अंडर द इनडायरेक्ट एक्सपेन्सेसच घ्यायचं आहे तुम्हाला. कारण की तुम्ही त्याचा यूज होत आहे म्हणजेच 1 वर्ष खर्च होतोय तो फिक्स ॲसेट तुमच्या कंपनीमधून. तर चला ही अमाऊंट टाकायची आहे तुम्हाला 500 रुपये आणि
ह्या बदल्यात आपल्याला फर्निचरची व्हॅल्यू कमी करायची आहे. तर मी इथं फर्निचर सिलेक्ट करतोय. पहा 10,000 आपण फर्निचर विकत घेतलं होतं आणि त्याची व्हॅल्यू आता 9,500 राहिलेली आहे. एंटर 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 करून सेव्ह करतोय. नेक्स्ट एंट्री आहे चार्ज डेप्रिशिएशन ऑन मशिनरी, जे की 2,000 आहे 10%. चला जाऊया टॅलिया सॉफ्टवेअरमध्ये आणि इथं डेप्रिशिएशनचं लेजर ऑलरेडी बनवलेलंच आहे तुम्ही आणि इथं फक्त ती अमाऊंट टाकायची आहे 2,000 रुपये आणि हे डेप्रिशिएशन काढायचं आहे तुम्हाला मशिनरीवर. मी एंटर एंटर करतोय. पहा 20,000 मशिनरी घेतलेली होती, 2,000 डेप्रिशिएशन म्हणजेच घसारा काढलाय, तर तुम्हाला ही अमाऊंट इथं कमी झालेली दिसेल. पहा म्हणजेच किती, 18,000 रुपये. एंटर एंटर एंटर. नेक्स्ट एंट्री आहे आपल्याकडं चार्ज डेप्रिशिएशन ऑन कम्प्युटर 4,000. ओके, डेप्रिशिएशनचं लेजर ऑलरेडी बनवलेलं आहे, घ्यायचं आहे आणि इथं कम्प्युटरवर तुम्हाला डेप्रिशिएशन काढायचं आहे. नेक्स्ट एंट्री आहे चार्ज डेप्रिशिएशन ऑन व्हॅक्युम क्लीनर 10%, म्हणजेच किती, 450 रुपये. तर इथं डेप्रिशिएशनचा ऑलरेडी लेजर बनवलेलंच आहे, ते टाईप करून तुम्हाला व्हॅक्युम क्लीनरची अमाऊंट कमी करायची आहे. एंटर एंटर करून तुम्हाला सेव्ह करायचं आहे. इथं तुम्ही पाहायचं आहे की बॅलन्स शीट टॅली झालेली आहे का, जसे की 5,48,410 रुपये ही टॅली झाली पाहिजे बॅलन्स शीट. जाऊया टॅली या सॉफ्टवेअरमध्ये, 2 वेळा स्केप दाबायचं आहे तुम्हाला आणि जायचं आहे बॅलन्स शीटवर आणि इथं डिटेल्सवर क्लिक करायचं आहे. पहा बॅलन्स शीट तुमची टॅली झालेली आहे. नंतर सिलेक्ट करायचं आहे, नंतर पाहायचं आहे तुम्हाला ग्रॉस प्रॉफिट, जो की 32,000 आहे. पाहूया इथं स्केप आणि प्रॉफिट अँड लॉसमध्ये. डिटेल्सवर क्लिक करायचं आहे तुम्हाला. तुम्हाला इथं ग्रॉस प्रॉफिट दिलेला आहे. पहा किती आहे ग्रॉस प्रॉफिट, 32,000, जे की परफेक्ट आहे. नेक्स्ट आहे तुम्हाला इथे नेट प्रॉफिट 10,050 एवढं आहे, तर तेच पाहूया टॅली या सॉफ्टवेअरमध्ये. हो अगदी बरोबर, 10,050 हे तुमचं नेट प्रॉफिट आहे. नेक्स्ट आहे तुमचं कॅश इन हँड, जे की तुमच्या कंपनीमध्ये उर्वरित रक्कम आहे 4,70,360. जाऊया टॅली या सॉफ्टवेअरमध्ये आणि 2 वेळा स्केप करायचं आहे बॅलन्स शीटमध्ये आणि इतर डिटेल्सवर क्लिक करायचं आहे. पहा 4,70,360 अगदी बरोबर आहे. जर काही तुम्हाला समजलं नसेल तर कमेंटमध्ये टाका आणि आवडला असेल लेक्चर तर लाईक करा आणि तुम्हाला असेच व्हिडिओ पाहायचे असेल तर तुम्ही सबस्क्राईब करू शकता आणि माझे समोरचे जे प्लेलिस्टमधले व्हिडिओ आहे ते तुम्ही बेसिकचे नक्कीच पहा. काही क्वेश्चन तुमचे असेल तर कमेंट्स तुम्ही करू शकता. थँक्यू.